अगो बाई काय सांगतलं काय तर तुझा कायच नाही. माझ्या घरातली गोष्टी ऐकशील ना तर ती हुंतले बाई. हात जोडते तुझ्या पुढ्यात. हा, ते काय हुंतत का काय मातीची चुली घरोघरी मातीची चुली हुंतत का काय खोटा ना. काय बाई, गेल्या पावटी माझं घो 2 टोळ्याचं माका मंगळसूत्र करू होतो. हं? लग्नाक माका ह्या मंगळसूत्र घातल्याने गो असं नाही मराने. जाय आपली पण परिस्थिती गरिबीची म्हणून झाला तर घेतला. तर काय गबरवलंय मी हा. गेल्या पावटी मटको लागलेलो माझ्या खवा खा सांगा नको कोणाक. 2 टोळ्याचं मंगळसूत्र करू होतो. सातशे मजा सांगल्यान माझ्या बारक्या झिलाचं लगीन असा त्याच्यासाठी पैसे ठेवून मी मी कोणाच्या तोंडार बघूचा गो. हा, माझ्या घोवाच्या पैशावर माझो हक नाही. माका माका ह्या मंगळसूत्र घालून फिरतय मी लोकांच्या लग्नात का खोटी मंगळसूत्र घालून जाते. काय सांगतं रे बाई. अगो तर तुझा कायच नाही. माझा बाई काय सांगतो लय. ऐकशीत तर हुंशीत हात जोडतय नको सांगा.